शिवसाईद्वारे शक्य डॉक्टर इंजिनियर होण्याचे स्वप्न नीट JEE MHT CET संपूर्ण तयारीसाठी शिवसाई पॅटर्न बुलढाणा 10वी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी फ्री फाउंडेशन करता प्रवेश देणे सुरू नीट JEE MHT CET 2023-24 करता प्रवेश देणे सुरू आमचे स्टडी सेंटर बुलढाणा चिखली मेहकर आजच आपला प्रवेश निश्चित करा आपल्या स्वप्नांना साकार करा पोलिसांनी रॅपिड ॲक्शन फोर्ससह शहरात काढला रूटमार्च डॉक्टर आंबेडकर जयंती व रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आला रूटमार्च महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच रमजान ईद या सणांच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा शहरात आज दिनांक 11 एप्रिल रोजी रूटमार्च काढण्यात आला सकाळी 11 वाजताच्या सुमारास बुलढाणा शहर पोलीस स्टेशनपासून या रूटमार्चला सुरुवात होऊन भोडे सरकार चौक कारंजा चौक जनता चौक जयस्तंभ चौक स्टेट बँक चौक तहसील चौकातून भ्रमण करीत बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये रूटमार्चचा समारोप झाला या रूटमार्चमध्ये पोलीस उपअधीक्षक सचिन कदम ठाणेदार श्री काटकरांच्या नेतृत्वात स्थानिक पोलीस तसेच शीघ्रकृती दलाचे म्हणजेच रॅपिड ॲक्शन फोर्सचे 65 कर्मचारी व अधिकारी असिस्टंट कमांडंट नेहा यादव व संतोष यादव यांच्या नेतृत्वात सहभागी झाले होते दरम्यान आगामी जयंती व उत्सवासाठी पोलीस दल सज्ज असून शहरात कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला गंभीरपणे हँडल करू असा इशारा यावेळी उपअधीक्षक सचिन कदम यांनी BCCNशी बोलताना दिला आहे सर आज माननीय SP सर माननीय अडिशनल सर यांच्या आदेशाने 14 एप्रिल त्याचप्रमाणे जे आपलं ईद आहे त्या संबंधीने बुलढाणा शहरामध्ये रूटमार्च घेण्यात आला त्या रूटमार्चमध्ये लोकल पोलीसचे अधिकारी होतेच त्याचबरोबर रॅपिड ॲक्शन फोर्स यांचे 65 लोकसुद्धा होते यामध्ये आपले असिस्टंट कमांडंट नेहा यादव मॅडम आणि असिस्टंट कमांडंट संतोष कुमार यादव साहेब हे त्यांचे नेतृत्व करत होते त्याचबरोबर आपले लोकल पोलीसचे PI साहेब होते DYSP होते आणि आपले सर्व कर्मचारी होते तर यांनी पूर्ण सिटीमध्ये रूटमार्च केला असून त्यातून आम्हाला एकच सांगायचे होते की आम्ही या येणाऱ्या आगामी काळात येणारे जे सण उत्सव आहेत त्यासाठी पूर्णपणे तयार असून कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न होणार नाही झालाच त्याला आम्ही एकदम कडकपणे अतिशय गंभीरपणे त्याला हँडल करू धन्यवाद 102 RAF नवी मुंबई खारघर से यहाँ पर आए हैं वी आर हैव कम हियर हम लोग फैमेक्स एक्सरसाइज होती है हमारी जिससे हम एरिया डोमिनेट करते हैं और एरिया के बारे में स्पेशल जानकारी सेंसिटिव एरिया उसके बारे में जानकारी लेते हैं ये हमारी एक्सरसाइज इट इज सोर्स ऑफ 8 डेज 8-9 डेज के लिए हम लोग यहाँ पर हैं और हम लोग डिफरेंट सेंसिटिव पॉकेट्स में गए हमने लगभग 12 पुलिस स्टेशन कवर किए अभी तक और उन पुलिस स्टेशन में जितने भी सेंसिटिव पॉकेट्स थे उन सबको हमने देखा रूट मार्च निकाले सिविल पुलिस का काफ़ी सहयोग रहा हमारे साथ तो उन लोगों के साथ हम लोगों ने काफ़ी अच्छे अच्छे पॉइंट्स देखे लोगों से इंट्रैक्शन भी किया लोगों के बारे में जाना लोकल जानकारी जो हमें चाहिए फार्मेक्स में हमने सारी कलेक्ट की और हम लोगों की तरफ से संदेश सिर्फ ये रहता है कि विद यू वी आर ऑलवेज देयर हम लोग हमेशा आपकी रक्षा के लिए आपकी सुरक्षा के लिए हमेशा तत्पर है थैंक यू